चालेल येत आहेत. विजय असो वंचित बहुजन आघाडीचा, विजय असो बाबासाहेब आंबेडकरांचा, विजय असो आणि या भ्रष्टाचारी सिव्हिल सर्जनचं करायचं काय? खाली मुंडीवर पाय, या भ्रष्टाचारी सिव्हिल सर्जनचं करायचं काय? खाली मुंडीवर पाय, भ्रष्टाचारी धोरे मॅडमचं करायचं काय? खाली मुंडीवर पाय, या भ्रष्टाचारी नांगरेचं करायचं काय? खाली मुंडीवर पाय. अरे हटाव हटाव. सिव्हिल सर्जन वंचित बहुजन आघाडी सातारा जिल्ह्याच्या वतीनं आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष बाळकृष्ण देसाई साहेब यांच्या नेतृत्वाखाली सर्व जिल्हा पदाधिकारी, तालुका पदाधिकारी आणि शहर पदाधिकारी यांच्या वतीनं क्रांतिसिंह नाना पाटील सर्वसाधारण रुग्णालय या ठिकाणी जो भ्रष्टाचार सुरू आहे त्या भ्रष्टाचारी कारभाराच्या विरोधात आज वंचित बहुजन आघाडीचं या ठिकाणी तीव्र स्वरूपाचं निदर्शने आंदोलन सुरू आहे. सातारा जिल्ह्यामध्ये जे सर्व राज्य सरकारी कर्मचारी आहेत त्याच्यामध्ये पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, नगर परिषद असेल, महसूल विभाग असेल, ग्रामपंचायत विभाग असेल, या सर्व ज्यांना राज्य शासनाच्या सर्व योजना सुरू आहेत अशा सर्व सरकारी कर्मचाऱ्यांसाठी वैद्यकीय प्रतिपूर्ती विभाग हा सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी सुरू आहे. यामध्ये या सर्व राजकीय सर्व सरकारी कर्मचाऱ्यांना अचानकपणे जो आरोग्याची सामना करावा लागतो, आरोग्य धोक्यात आल्यामुळं त्यांच्या कौटुंबिक आर्थिक घडी जी विस्कळीत होते ती विस्कळीत घडी सुरळीत व्हावी या दृष्टिकोनातून राज्य सरकारच्या वतीनं वैद्यकीय प्रतिपूर्ती विभाग हा सिव्हिल सर्जन यांच्या नेतृत्वाखाली सिव्हिल सर्जन ऑफिसमध्ये सुरू आहे. परंतु राज्य सरकारच्या वैद्यकीय प्रतिपूर्ती विभागामध्ये भ्रष्टाचारानं हाहाकार माजवलेला आहे. आपण जर पाहिलं तर राज्य सरकारी कर्मचारी ज्यावेळेस आपली मेडिकल प्रतिपूर्ती बिलाची फाईल ज्यावेळेस सिव्हिल सर्जनच्या टेबलला ठेवतो त्यावेळेस त्या ठिकाणी 60%, 10%, 15% अशा पद्धतीची मागणी वारंवार होते आणि याच्यामुळे इथला सर्व कामगार कर्मचारी हा गोंधळून गेलेला आहे. त्यांना आर्थिक कुचंबनेला सामोरा जावं लागत आहे. आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं गेल्या 2 ते 3 महिन्यापासून या सगळ्या प्रक्रियेला पाठपुरावा करत आहोत. परंतु हे गेल्याचं सिव्हिल सर्जन अजिबात या सगळ्या प्रक्रियेकडं न्यायाच्या भूमिकेतून बघताना दिसत नाही. त्यामुळं आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांना आज निवेदन देत आहोत की आपण या सर्व भ्रष्ट कारभाराची चौकशी करावी. जे वैद्यकीय प्रतिपूर्ती विभागाचे झोरे मॅडम आहेत त्याचसोबत त्यांचे क्लार्क नांगरे असतील, या सिव्हिल सर्जनची, झोरे मॅडमची आणि नांगरेची खातेनिहाय चौकशी करावी. यामध्ये वरिष्ठ अधिकारी नेमून या सर्व विभागाचे आर्थिक ऑडिट करावं अशा पद्धतीची मागणी आम्ही वंचित बहुजन आघाडी सातारा जिल्ह्याच्या वतीनं आज करीत आहोत. या आंदोलनाच्या माध्यमातून जर जिल्हाधिकाऱ्यांनी येत्या 8 दिवसामध्ये योग्य तो अहवाल सादर करून जर चौकशी केली नाही तर मात्र वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्हाला तीव्र स्वरूपाचं आंदोलन करावं लागेल. प्रसंगी सातारा जिल्ह्यातील सर्व सरकारी कर्मचारी एकत्र करून जनजागृती करून आम्हाला मोठ्या स्वरूपाचा मोर्चा या जिल्हाधिकारी कार्यालयावर येत्या 8 दिवसामध्ये आणावं लागेल. तरी माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी या बाबीची गंभीर नोंद घ्यावी आणि भ्रष्टाचारी सिव्हिल सर्जन आणि भ्रष्टाचारी झोरे आणि भ्रष्टाचारी नांगरे यांच्यावर खातेनिहाय चौकशी करून त्यांचं आर्थिक ऑडिट तात्काळ लागू करावं अशी मागणी आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आज करीत आहोत.